राज्यात महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. प्रचाराच्या निमित्तानं सर्वपक्षीय नेत्यांनी आरोप प्रत्यारोपाच्या कशा फैरी झाडलेल्या आहेत, पाहुयात आरोपनामा मधून. आता याच्यात अर्धवटपणा काय अर्धवटराव? पहिला शून्य मार्क दिला, किती शून्य ओपा. भारतीय जनता पार्टी के लोग सरेआम झूठ बोल रहे हैं. केंद्रामध्ये तुमची काय बसली ती गाढव बसलेत का? जो जो अहंकाराची भाषा बोलेल त्याचा पराभव अटळ आहे. जिस नरेंद्र मोदी जी को अमेरिका की संसद में वहां के सारे सांसद 56 बार उठकर तालियां बजाते हैं, उस नरेंद्र मोदी के बारे में आप बोलते हो? आपको अधिकार है नरेंद्र मोदी के बारे में बोलने का? अरे अपनी गुफा में बैठकर कोई भी शेर दहाड़ता है, लेकिन नरेंद्र मोदी ऐसा शेर है जिसने पाकिस्तान में मिलिट्री को भेजकर सर्जिकल स्ट्राइक करके दिखाया है हिम्मत तुम में सर्जिकल स्ट्राइक करने की. यानंतर क्रांतिकारक होते की नव्हते कोणी नाही, एकाच माणसाने इंग्रजांना घालवलं, एकच माणूस लढला, एकच माणूस फाशी गेला, एकाच माणसाने सगळं केलं आणि तोच आता माणूस देश चालवतोय. रजनीकांत सुद्धा आश्चर्यचकित झालेला आहे. उद्धव ठाकरेची शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना नाही. उद्धव ठाकरे ज्या दिवशी सत्तेचा बाहेर येईल दुसऱ्या दिवशी त्याला त्याच्यावर ईडीची कारवाई सुरू होणार आणि त्याला जेलमध्ये टाकलं जाणार हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे ते सत्तेच्या बाहेर कधीही येणार नाही. कारण त्यांनी जो गैरव्यवहार महानगरपालिकेमध्ये केलेला आहे, कुठलंही उत्पन्न नसताना मोठ्या मोठ्या गाड्या फिरवतात, बाहेरगावी जातात, पैसे लुटवतात, तर त्यांना माहिती आहे हे त्यांचं अंगलट येणार. म्हणून ते काय राजीनामा फक्त खिशात राहणार आहे, तो कधी टेबलावर येणार नाही हे तुम्ही ऍफिडेव्हिटवर लिहून ठेवा. राज्याचे मुख्यमंत्री एक सज्जन माणूस आहे, आम्हाला कल्प वाटलं होता. देवेंद्र फडणवीस एक वकील आहे, चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे, तोंडाने चिकना चिकना म्हणजे चांगला आहे, सगळं चांगलं आहे. हे काय तुझं भाषण द्यायचं पाहिलं मला पत्र का माहिती आलं गंगा भाई अहो गुंडापेक्षा गुंडाला लाजवेल असं भाषण मुख्यमंत्री करायला लागला. म्हटलं ही मुख्यमंत्री तू बाजू आहे त्याची चुकलं आहे काय झालंय आता भाजपचे सगळे मंडळी घे गुंडाला पकड घे भाजपमध्ये पकड गुंडाला आता गुंडाला टाकायला हवं तो कुठं जेलमध्ये. होम मिनिस्टर कोण आहे? मुख्यमंत्री. गृह खाता कोण आहे? त्यांच्याकडे. आता गुंडाला जेलमध्ये टाकायच्या ऐवजी आता मुख्यमंत्री उचल तर गुंडाला घेतात सोबत, एक गुंड इकडं एक गुंड इकडं एक गुंड पुढं एक गुंड मागे आता सगळ्या गुंडामध्ये मुख्यमंत्री. आता आपली म्हण काय ढवळ्या महानगरपालिकेत युती नाही, एकमेकाचे आता फक्त नळ्याला हात घालायचं राहिलाय बाकी झुंबड. पण दोघंही एकमेकांचे नळ्याला हात घालू शकत नाही, हात उचलण्याची दोघांची पण क्षमता नाही, ना उद्धवची ना देवेंद्र. ते तसलं काय करू शकत? तोंडाने मर्डर करतील, मारतील, झोडतील, सगळं तोंडाने. मला सांगा महानगरपालिकेत युती तुटली म्हणून एवढं भांडण? कॅबिनेट मध्ये मांडीला मांडी लावून बसतात हो. आजच पेपरला बातमी आलेली आहे, आम्ही फार गुंडांना घेतलेलं नाही असं मुख्यमंत्री म्हणतात. फार गुंडांना घेतलं नाही म्हणजे गुंडांना घेतलं, अर्थ काय निघतो तुम्ही मला सांगा ना. आम्ही फार गुंडांना घेतलं नाही म्हणजे गुंडांना घेतलं ना. नाकाने कांदे सोडणारा हा भारतीय जनता पक्ष, याला कस काय चालली गुंड? त्या सुभाष देशमुख सहकार खात्याचे मंत्री आहेत भाजपचे सोलापूरचे, त्यांनी सांगितलं गुंडांना घेतलं बिघडलं कुठं? त्यांना तिकीट दिली बिघडलं कुठं? निवडून आल्यावर त्यांना आम्ही सुधारू, निवडून आल्यावर गुंडांना सुधारण्याचा यांचा धडक कार्यक्रम आहे. आता याच्यात अर्धवटपणा काय अर्धवटराव? पहिला शून्य मार्क दिला, किती शून्य ओपा. भारतीय जनता पार्टी के लोग सरेआम झूठ बोल रहे हैं. केंद्रामध्ये तुमची काय बसली ती गाढव बसलेत का? जो जो अहंकाराची भाषा बोलेल त्याचा पराभव अटळ आहे.